पर्यावरणाक इबाडून उदरगत करप समान न्हय. उदरगत करतना जिणेचो सैमेचो वांगड आसप तितकोच म्हत्वाचो. मनशाच्यो गरजो केन्नाच सोंपना, मात त्या गरजां खातीर पर्यावरणाक काबार करप योग्य न्हय अशें मत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे हांणी पर्यावरण दिसा वेळार व्यक्त केलां. महाराष्ट्र सरकार सैमाची जतनाय करपाच्या हेतान वेगवेगळे उपक्रम राबयता अशें तांणी ह्या वेळार म्हटलां. ज्याला प्राणवायू म्हणतो, तुम्हाला सगळ्यांना कल्पना आहे, या सगळ्या गेल्या 2 वर्षातल्या आठवणी आहेत. कोविडच्या दुसऱ्या तिसऱ्या लाटेमध्ये प्राणवायू म्हणजे काय, त्याला प्राणवायू का म्हणतात हे आपल्याला नेमकं कळलं. ऑक्सिजनची गरज. मग ही गरज लक्षात घेतल्यानंतर आपण जे ऑक्सिजन देणारी आपली सृष्टी आहे तिचीच जर का कत्तल करत चाललो तर मग हे परिणाम दुष्परिणाम हे येणारच. मग कधीतरी असा आपण विचार करणार आहोत का की एखाद्या योजनेसाठी आपण झाडं कापतो, मग तसं निसर्ग सुद्धा विचार करत असेल की झाडं ठेवण्यासाठी एवढं कापून टाका. आज सुद्धा मला वाईट काय वाटतं की काल परवाकडेच एक बातमी वाचली आहे. आता आपण काय करतो, दोन्ही बाजूनी बोलतोय. एका बाजूने म्हणतोय की पर्यावरणाचं रक्षण झालं पाहिजे, पर्यावरण जिथे वाचवत असतो तिकडे विकास झाला पाहिजे. म्हणजे विकासही पाहिजे पण पर्यावरण सुद्धा पाहिजे. पण पर्यावरणाचा विकास करताना ज्या ज्या काही गोष्टी अपेक्षित आहेत, म्हणजे झाडं वाढली पाहिजेत, पशुपक्षी वाढले पाहिजेत. तर मध्ये मी बातमी आता 2 दिवसापूर्वी वाचली की वाघांचा बंदोबस्त करायला तर आम्ही जंगल जाळून टाकू. जंगल जाळून टाकू, टाका जाळू. जंगल जाळल्यानंतर तुमच्या पुढच्या पिढ्यांचं आयुष्य कसं होणार आहे ह्याचा काहीतरी विचार करा.